Fish on, fish on. Fish on. Whoa. Whoa. What is it? वी वाईल्ड एक्सप्लोअर्समध्ये आज आपलं स्वागत आहे आणि आज आपण आलो फिशिंगसाठी. आणि फिशिंगसाठी म्हणण्यापेक्षा आज आलो थंडी अनुभवायला. आत्ता खूप जास्ती म्हणजे थंडी पडली आहे कोकणात. खरं सांगतो म्हणजे सकाळी एवढी जास्ती थंडी होती आणि त्यात आम्ही बाईकवरनं आलो. हालत खराब झाली आहे आणि त्या साईडला पूर्ण बोटी वगैरे जातात बाहेर. त्याच्यात तर काय बेकार हालत असेल थंडीमध्ये. आणि हा जो पॅच आहे ना, इथे आपल्याला बऱ्याचदा डॉल्फिन्स आणि टर्टलची पण साईटिंग होते. तर मागे तर एकदा मी आलेलो तर टर्टल खाली जवळजवळ 7-8 टर्टल होते, जे पूर्ण एरियामध्ये असे फिरत होते कंटिन्यू. म्हणजे काही ठिकाणी असं पण झालं कास्ट केलं आणि त्याच्या मागनंच टर्टल पास झालं आहे असं. तर बघूया, म्हणजे आज आपण बेसिकली आलो आहोत ही जागा बघायला आणि ही जागा एक्सप्लोअर करायला, त्यासोबत आपण फिशिंग करणार आहोत. तर हा जो रॉक पॅच आहे ना, तो इथून पूर्ण पुढेपर्यंत आहे. तर आपण पुढेपर्यंत जाणार आहोत आणि आपल्याला काय स्ट्राईक होते, समजा कुठला मासा लागतो आहे, तर तो नक्की तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळणार. आणि त्या व्यतिरिक्त आज जो मी सेटअप वापरतो तो हा एक लाईट सेटअप आहे, तो माझा फेवरेट सेटअप आहे. आणि तो आहे हा फॅन्टम स्नॅपरचा रॉड. आणि ही जी रील आहे ही डायवाची लगून आहे, 5000 सीरीजची रील आहे. पण ॲक्च्युली त्याचा फॉर्म फॅक्टर खूप छोटा आहे आणि रॉड सेटअप खूप लाईट होतो. आज सकाळची हाय टू लो आहे, तर ही टाईड आपल्याला फिशिंगसाठी खूप जास्त युजफुल होऊ शकते. तर आय एम नॉट शुअर काय, बट आज काहीतरी कॅच व्हायचे चान्सेस आहेत. आणि जर ते झाले तर ते नक्की तुम्हाला बघायला मिळतील. जसं की ह्याच्याबद्दल जर तुम्ही बघितलं ना, तर ह्याला आतमध्ये आवाज येतो रॅटलिंगचा साऊंड. आणि त्या व्यतिरिक्त जर हा तोंडाचा भाग बघाल तर इथं ॲक्च्युली एक असा गोल भाग आहे त्याच्यात ना पाणी स्प्लॅश होतं आणि तो मिमिक करतो जी ट्रिवेली किंवा जायंट ट्रिवेली असते ती पण फिडिंग करताना असाच प्रकारचा आवाज येतो. आणि ते मिमिक करण्यासाठी हे लुअर आहे. तर आपण हे वापरून बघूया. Whoa! Fish on, fish on! Fish on! Ah! It's a trevally! Whoa! Nice size! ट्रिवेली चांगली साईज आहे. फास्ट वन
बघा साईज बघू शकतात, मस्त साईज आहे. त्याला काढूया. ॲक्च्युली ही थोड्यापूर्वीच मला दिसत होती खाली. क्लीज शो यू गाईज काय मिळालं आज आपल्याला. सो ही एक चांगल्या साईजची ट्रिपॅली आहे आणि नाईस वन. आणि ही आपल्याला लागली आहे ती ह्या चकबगवर. सो आपण आता रॉक्सच्या त्या साईडला जाणार आहोत पुढे. आणि जेव्हा आपण परत करू, जेव्हा रिटर्न करू, त्यावेळेला परत इथे थोडा वेळ कास्ट करून मग आपण घरी जाणार आहोत. तर आत्ता पाणी ॲक्च्युली उतरत आहे खाली, म्हणजे हळूहळू सुकती चालू होते. तर थोडा कमी वेळ आहे. एकदा सुकती झाल्यावर मग बराच वेळ आपल्याला थांबावं लागणार जोपर्यंत पूर्ण टाईड अप नाही होत. सो आता आपला प्लॅन तोच आहे की थोडं पुढे जाऊया. पुढचे काही रॉक्स आहेत तिथे आपण बघूया आणि ती जागा पण तुम्हाला दाखवूया कशी आहे ती. चला हा एरिया बघा. इथे पाणी खोल पण आहे आणि तिथे घुसळत आहे पूर्ण पाणी. आणि आपण आता बाहेर सगळ्या बोटी आहेत. आपण ही वॉल आहे ही पूर्ण स्ट्रेट बाहेरपर्यंत जाते. तर तिथे जाऊन तिथून काही कास्ट करणार आहोत. स्ट्राइक स्ट्राइक स्ट्राइक. बऱ्यापैकी होती. खडकाच्या जवळ काहीतरी आहे, ग्रुपवर काय काहीतरी आहे माहित नाही. What is it? Ah! Come on! Ah! Come on! Cooker hai, cooker! Cooker hai! It's a trivelli. Ah! Let's have a look. Ek trivelli lagli hai. आपण हिला त्या साईडला ठेवूया. सध्या जो माझ्या मागे आहे तो डीप सी आहे ॲक्च्युली. आणि ह्या बाजूला पाणी खूप जास्ती खवळलेलं आहे. तर आपण बाहेरच्या साईडला कुठेतरी कास्ट करून बघणार आहोत, कारण असं वाटतं की काहीतरी स्ट्राईक मिळू शकते. तर बघूया काय होतं. तर पाणी मस्त आहे ना, क्लीन आहे एकदम. तर जसं तुम्ही बघितलं आधी आपल्याला ट्रिवेली लागली, म्हणजे जिला कोकर असं म्हणतात तिथे. आणि त्यानंतर आपण हा एरिया जो रॉकी पायचा हा पूर्ण फिरत होतो, सगळीकडे जायचा प्रयत्न करत होतो. पण मासे लागत नव्हते. मे बी नोव्हेंबर आहे, पाणी आता थंड होतं आहे, त्यामुळेही असू शकतं.
पण म्हणजे स्ट्राईक म्हणजे कसं की लूर टाकल्यावर मासा मागे येत होता पण तो धरत नव्हता लूरला. म्हणजे स्पीड व्हेरिएशन ट्राय करून बघितलं, सगळं ट्राय केलं पण तो पकडत नव्हता. आणि त्याशिवाय आपल्याला बाहेरच्या साईडला चालताना सुरमई दिसल्या, ज्या म्हणजे रॉक्सकडे आहेत तिथे सुरमई उडत होती अक्षरशः. आणि हा जो पूर्ण एक्सपिरियन्स आहे ना ह्या रॉक्सचा, हा हे माझे फेवरेट रॉक्स आहेत आणि इथे मी बऱ्याचदा येतो आणि हा एक्सपिरियन्स खूप जास्त अमेझिंग असतो. कारण जो पाण्याचा येणारा आवाज आहे, परत कधी स्ट्राईक होते न होते इट डझंट मॅटर, मासा लागू दे किंवा नको लागू दे जे मी नेहमी म्हणतो, पण तो जो अनुभव आहे तो एक्सपिरियन्स आहे तो जास्त मॅटर करतो. आणि त्या व्यतिरिक्त जर थोडंसं ज्या मासा जो मासा लागला आहे त्याबद्दल जर आपण थोडंसं म्हटलं तर ती एक ट्रिवेली आहे ज्याला आपण मराठीमध्ये कोकर असं म्हणतो. आणि त्याच्यामध्ये बरेचसे स्पीशीज आहेत, ब्ल्यू लाईन आहे, ब्लॅक आहे, परत जायंट ट्रिवेलीज आहे. जायंट ट्रिवेली म्हणजे त्यांच्यातलेच मोठे झालेले मासे. आणि ह्या माशाचा रंग जसा हा वयाने वाढतो किंवा मच्युअर होतो ना तसा तो जास्ती काळपट व्हायला लागतो. तर आपल्याकडे घोडे कोकर ज्याला म्हणतात, जी काळ्या रंगाची असते प्रॉपर आणि खूप मोठी असते, तर हा एक एपेक्स प्रेडिटर असून ना हा खूप जास्ती फास्ट असतो पाण्याच्या आतमध्ये. तर जर तुम्हाला त्याची मुवमेंट आणि ते पाण्याच्या आतमध्ये कसे बिहेव करतात हे बघायचं असेल ना, तर ह्याच्या आधी मी एक स्नॉकलिंगचा ब्लॉग केलेला, व्हिडिओ केलेला, तर त्यामध्ये आपण एक पूर्ण स्पूल बघितलेलं जे एक छोट्या ट्रिवेलीचं पूर्ण ग्रुप होता जो फिरत होता आसपास, तर तो आहे. त्या व्यतिरिक्त बरेचसे स्पीशीज आहेत जे आपल्या कोकणपट्ट्यात आपल्याला बघायला मिळतात, तर तेही त्या व्हिडिओमध्ये आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल, जर तो ब्लॉग बघितला नसेल, तर नक्की आय बटनमध्ये बघा, मी तो मेन्शन करतो. आणि जर तो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जर हा व्हिडिओ आवडला तरी लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये प्रतिक्रिया कळू द्या की तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटतं. आणि जर तुम्ही बी वाईल्ड एक्सप्लोरर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा. तर हा जो प्रवास होता एक्सप्लोरेशनचा आणि फिशिंगचा, हा आज आपण इथेच थांबवत आहोत, पॉज करत आहोत. आणि आय थिंक आपण परत तुम्हाला भेटूया अशाच एका धमाल आणि ॲडव्हेंचरस व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.